साधारण पेठ किल्ल्यातला किंवा रत्नदुर्ग किल्ल्यामधला 1874 ते 1878चा काळ. एक लहान मुलगा चाफ्याची फुलं आणि उंडीच्या बिया घेऊन तेली आळीत ती विकायला गेला. तिथे त्याने ती विकली आणि थोडेसे काहीतरी पैसे मिळाले. ते घेऊन आनंदाने तो परत पेठ किल्ल्यात आपल्या घरी आल्या. आता घरी आल्यानंतर त्याला काहीतरी एक भीषण दृश्य बघायला मिळालं. एक सावकार तो घरात थांबलेला होता. ती सगळी तिकडची घरातली भांडी कुंडी बाहेर काढत होता आणि त्याचे बाबा लिटरली डोक्याला हात लावून बसले होते. आई ढसाढसा रडत होती. त्या लहान मुलाच्या मनावर काय झालं असेल? परफेक्ट 50 वर्षांनी तोच मुलगा परत पेठ किल्ल्यात येतो. तेच शेठजी म्हणून येतात, खूप जास्ती काम करतात आणि रत्नागिरी शहरात काय पूर्ण कोकण पट्ट्यात क्रांतीची एक मोठी गुढी उभारतात. त्या व्यक्तीचं नाव आहे दानशूर श्रीमान भागोजी शेटकीर. भागोजी शेटकीरांनी काय कामं केली, त्यांनी काय काय बिल्डिंग्स उभारल्या, ह्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. पण ते एक व्यक्ती म्हणून कसे होते, त्यांचं लहानपण कसं गेलं, ते मुंबईत कसे गेले, एवढा एक चाफ्याची फुलं आणि उंडीच्या बिया विकून थोडेसे पैसे घरी आणले तर खुश होणारा व्यक्ती एवढा धनाढ्य कसा झाला आणि त्याबरोबर त्यांची भाविकता आणि धार्मिकता कशी टिकून होती, ह्याची सगळी उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी राधेय अँड वेलकम टू इतिहास मॅटर्स. (1869) साली भागोजी शेटकीरांचा जन्म आहे. तर शेठजी मुळात फार चाणक्य बुद्धिमत्तेचे होते. तर ते कसं, तर उंडीच्या बिया आणि चाफ्याची फुलं विकता येतील आणि त्यातनं थोडेसे पैसे मिळवता येतील आणि घरच्यांना मदत होईल, हा विचार तेव्हा फार कमी लोकांनी केला होता. म्हणजे एक त्यांचे जे चरित्रकार आहेत पिलणकर, त्यांनी स्पेसिफिकली लिहिलेलं आहे की बाकी सगळी मुलं जेव्हा खेळायची, बागडायची, मजा करायची, किल्ल्यावर एकदा इकडे लाईट हाऊसवर जा, एकदा भगवती देवीला जा, इकडे तिकडे फिर, तेव्हा स्वतः भागोजी शेटकीर हे काहीतरी विकून त्यातनं पैसे मिळवून घरी देत होते. म्हणजे त्यावरनं लक्षात येतं की फक्त गरिबी आहे म्हणून दुःख करत तर कधीच बसले नाहीयेत. जेव्हा मी तुम्हाला सुरुवातीला ती गोष्ट सांगितली, सावकार घरी आला आणि सगळी भांडी कुंडी बाहेर काढायला लागला, तेव्हा भागोजी शेटकीरांना खूप जास्ती वाईट वाटलं आणि त्यांना लक्षात आलं की मला रत्नागिरीत थांबून चालणार नाही. त्यांनी कुठेतरी मुंबईचं नाव ऐकलेलं होतं आणि मुंबईचं नाव ऐकलंय तर मुंबईत गेल्यावर ह्याच्यापेक्षा मोठं काहीतरी आहे एवढं त्यांना माहित होतं. अर्थात एक 10 ते 15 वर्षाचं वय होतं, त्यामुळे त्यांना तेवढंच कळत होतं की मुंबईत गेल्यावर जास्ती पैसा मिळेल आणि मुंबईत गेल्यावर पैसा मिळेल पेक्षा त्यांचं हेही होतं की तिथे मी कष्ट करीन आणि तो पैसा का मिळेल, तर मला घरच्यांना मदत करता येईल, माझ्या घरच्यांचं कर्ज फेडता येईल. आणि म्हणून ते एकदा अचानक एका बंदरावर गेले. तिकडे एका माणसाला त्यांनी विनवणी केली आणि अतिशय विनवणी करून, तो माणूस पण सर्वोदयाचा होता, त्यांनी भागोजी शेटकीरांना कुठल्याही प्रकारचं तिकीट वगैरे काही न घेता त्या बोटीत बसवलं आणि भागोजी शेटकीर मुंबईला गेले. इथे खरा त्यांच्या कार्याची आणि सगळ्याची एक विस्तार होण्याची सुरुवात आहे. आता शेठजी जेव्हा मुंबईला पोहोचले तेव्हा त्यांचं साधारण वय होतं 14-15 वर्ष. तर ते मुंबईला पोहोचलेले आहेत. लक्षात घ्या, एक फार छोट्या गावातनं अचानक एक व्यक्ती जेव्हा खूप मोठ्या शहरात जातो तेव्हा जे भारावून जाणं आहे ते शेठजींचं झालेलं आहे. पण ते सगळं बघूनही, ते बंदर बघितलं, सगळं बघितलं, ते बघून ते भारावून गेले होते. पण त्यांना एक लक्षात आलेलं, आपल्याला काही झालं तरी कष्ट करायचे. ज्यांनी शेठजींबद्दल बोललेलं आहे ते सगळेजण 100% म्हणतात की शेठजी कुठल्याही गोष्टीला नाही म्हटलेलं नाहीये. ते कधीही नाही म्हणायचे नाही. त्यांनी सगळी कामं पत्करली. तरी त्याच्यात बघा, ती एक चुणूक कायम माणसाची दिसते, एक तल्लख बुद्धी असते ती दिसते. ती म्हणजे ते सुतार काम करत होते. आता ते सुतार काम करत असताना त्यांना जेवढे पैसे मिळायचे तर ते पैसे त्यांचे जे काही मिळायचे ते त्यांच्या जगण्यातच जायचे मुंबईत. मग ते म्हणाले की मग मी घरी कसे पैसे पाठवणार, मला त्यांना कर्ज फेडायचं होतं, त्यांना ती भीषण गरिबी घरची त्यांना दूर करायची होती. मग ते काय म्हणाले, चला आपण हमालीचं काम करू. आणि चरित्रकारांनी लिहून ठेवलेलं आहे की ते हमालीचं काम करताना कधीही त्यांनी बार्गेन नाही केलं. जे असेल, जेवढे पैसे द्यायचे तेवढे यायचे, पण ते पैसे एक्स्ट्रा मिळायचे आणि ते एक्स्ट्रा पैसे ते घरी पाठवायचे. एक फार इंटरेस्टिंग गोष्ट आहे. तेव्हा म्हणजे काय म्हणतात, तो एक रिफॉर्मेशनचा काळ होता पूर्ण मुंबई शहराचा. बरीच लोक मुंबईत येत होती, ती काय म्हणतात ते आपला व्यापार स्थापन करत होती. बरीच लोक नोकरीसाठीही येत होती. बंदर मोठं होत होतं. ब्रिटिशांनी एक महत्वाचं ठाणं मुंबईला केलेलंच होतं. ती लोक चूल पेटवायला त्यांना भुसा लागे
भुसा म्हणजे काय, ते लाकडाचं जे एक बाय प्रॉडक्ट आहे ते लागत होतं. शेठजींना लक्षात आलं की हा भुसा जर घरोघरी लागतोय चूल पेटायला तर तो बेसिक गोष्ट आहे, बरोबर आहे. मग काय करतो, तर त्यांनी जिथे सुतारकाम करत होते त्यांना एक विनंती केली की मी रात्रीचं ते सगळं काम झाल्यानंतर तो भुसा मी झाडत जाईल. म्हणजे तो मालक होता, तो म्हणाला मग झाड. शेठजी तो सगळा भुसा झाडून काढायचे आणि तो भुसा विकायचे. लक्षात घ्या, ह्याला आंतरप्रेनरशिप स्किल्स म्हणतात. आपण आत्ता बरेच लोक आंतरप्रेनर्स होत आहेत, बिझनेस चालवतायत, सगळं करतायत म्हणतो, पण बरेच वर्षाआधी तेव्हा असा विचार करून काहीतरी विकल्यावर एक बाय प्रॉडक्ट जे कोणालाच उपयोगी नाहीये ते विकून आपल्याला पैसे कमवता येतील, हा विचार शेठजींचा होता. आणि शेठजींची काय म्हणतात ती महती ही आहे की त्यांना ह्या गोष्टी खूप कमी वयात पटकन समजायला लागल्या. आणि त्याच्यानंतर आयुष्यात एक कलाटणी देणारी गोष्ट घडली, ती म्हणजे त्यांना पालनजी शेठजी भेटले. तेव्हाचे पारसी लोक मुंबईत खूप जास्ती स्थायिक झाले होते. त्यातले खूप मोठे कॉन्ट्रॅक्टर म्हणजे पालनजी शेठजी. तर पालनजी शेठजींनी एका फार कुठल्या तरी एक हमालीचंच काम होतं ते करायला भागोजींना म्हणाले. भागोजींनी ते काम केलं आणि त्याच्यावर खुश झाले. ते खुश होऊन म्हणाले तू माझ्याकडेच काम कर. आणि म्हणून भागोजी पालनजींकडे काम करायला सुरुवात करू लागले. लक्षात घ्या, तेव्हा वय किती असेल, 17-18 असेल, तेव्हा त्यांनी पालनजींसाठी काम करायला सुरुवात केलेली आहे. शेठजी हे पालनजींचे फक्त एक कामगार नव्हते, काही वर्षांनी ते पार्टनर झालेत, म्हणजे एक बिझनेस पार्टनर झालेत. तर एवढी सगळी जी ग्रोथ आहे ती भागोजी शेटकेरांची खूप कमी वयात आणि खूप कमी काळात आहे. हा त्यांचा ग्रेटनेस आहे आणि हे आपण शिकायचंय. आता पालनजींबरोबर काम करत असताना अजून एक गमतीदार गोष्ट आहे की ते डायरेक्ट त्यांना पार्टनर बनवलेलं नाहीये. तर एक छान कथा चरित्रकार सांगतात त्यांच्या बाबतीत. एकदा असंच टेस्ट घ्यायची, म्हणजे एक चाचणी घेऊ की हा व्यक्ती किती प्रामाणिक आहे. ह्यासाठी पालनजींनी मुद्दाम एक 100ची नोट, तेव्हा ते कचरा जे साफ करायचे शेठजी, तिथे टाकून ठेवली, अशी चुकून मुद्दाम पेरून ठेवली. थोड्या वेळाने शेठजींनी साफ करायला घेतलं आणि पटकन शेठजीने ती नोट न बघता सुद्धा पालनजींसमोर ठेवली आणि म्हणाले की ओ तुमची ही नोट पडली होती. तर पालनजी त्यांच्यावर एवढे खुश झाले, कारण की लक्षात घ्या 100 रुपये आत्ता काहीच नाहीये, पण तेव्हा सोन्याची किंमत होती 15 रुपये प्रति तोळा. आणि तेव्हा 100 रुपयाची नोट पडलेली शेठजी डायरेक्ट त्यांना परत देतात. इथे आपल्याला शेठजींचा प्रामाणिकपणा समजतो. अनेक वेळेला पालनजींनी शेठजींना असं सांगितलेलं आहे की तुम्ही आता स्वतंत्रपणे कॉन्ट्रॅक्ट भरा. म्हणजे एवढं चांगलं काम करायला लागले, एवढं कीर्ती गाजवली होती पालनजींबरोबर पार्टनर म्हणून, पण शेठजींनी हे कधीही केलेलं दिसत नाही. ते म्हणाले तुम्ही मला मोठं केलंय, तुम्ही जर मोठं केलं असेल तर मी तुमच्याबरोबरच काम करणार. आणि हे शेवटपर्यंत शेठजींनी पाळलेलं आहे. हे शेठजींचं मोठेपण हे मुद्दाम सांगायला हवं. आता शेठजींनी किती इमारती बांधल्या आणि काय काय बांधलं ह्याची नावं घेतलीत तर तुम्हाला लक्षात येईल की केवढं मोठं त्यांचं कार्य होतं. मी मुद्दाम तुम्हाला काही ठराविक पालनजींबरोबर केलेल्या गोष्टींची आणि कन्स्ट्रक्शन केलेल्या बिल्डिंगची नावं सांगतो. नाशिक सिक्युरिटी प्रिंटिंग प्रेस, लायन्स गार्डन, सेंट्रल बँक बिल्डिंग, वाडिया बिल्डिंग, मफतलाल पार्क, ब्रेबॉन स्टेडियम, इंडियन मर्चंट चेंबर, माधवजी धरमसी मिल्स, बॉम्बे सेंट्रल स्टेशन, स्टेट बँक ऑफ इंडिया बिल्डिंग, अँबॅसेडर हॉटेलची इमारत, ग्वाल्हेरच्या महाराजांचा बंगला आणि अशा अनेक बिल्डिंग्स स्वतः शेठजींनी आणि पालनजींनी एकत्र बांधलेले आहेत. म्हणजे तुम्हाला कार्याचा केवढा विस्तार होता हे समजेल.